खय रावलो पोर बाबा रिझल्ट हाडूक गेलो का तयार करूक गेलो दर वर्षा कवटा हाडटा नुसती रिझल्टात ह्या वर्षा जर कवाड हाडल्यान ना ह्यो माझ्या हातीसून गेलोच म्हणा अभ्यास बरो करून घेतलो 100 पैकी 50 तरी हाडू आहे तर ह्यो माझ्या खूप ये थांबते कित्या रिझल्ट जायच्या टायमाक थांबा नको ये खेळांक बी जावच्या टायमाक थांब हा अका हाडला बाबा कवाट तरी फोडलंय मा हो कवाट फोडलो पैकीच्या पैकी मार खाल्ले काय सांगतो अरे माझं जेल माझं बाबू अरे तो बाबा माझं बरं अभ्यास केलं रे बघे माझं जिला पैकी ते पैकी मार माझा नशीब बुटका शून्याचे 1 केलं तो लाल पेन तरी कर लाल पेन ना तुझ्याकडे ना तुझ्याकडे लाल पेन धावतय माझ्या हातीतून कटलं नको काय थांबले नको काय मेरे बापाशी मारता अरे बापाशी खडे मारताय दिया